भूतले श्रीमते भक्ती वेदांत स्वामिना इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार शिवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा. सर्वांना वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण 38व्या अध्यायापर्यंत आपलं वाचन पूर्ण केलं होतं काल. तर सुरुवात करूया 39व्या अध्यायापासून. अध्याय 39वा अक्रूराचा परतीचा प्रवास. नंतर महाराजांनी आणि श्रीकृष्णांनी अक्रूराचे अतिशय प्रेमळपणे आदरातिथ्य केले. त्यांना रात्रभर विश्रांतीसाठी उत्तम जागा दिली. श्रीकृष्ण आणि बलराम यांचे रात्रीचे भोजन करण्याकरिता श्रीकृष्ण आणि बलराम आपले रात्रीचे भोजन करण्याकरिता गेले. अक्रूर आपल्या शय्येवर बसला आणि त्याने मथुरेपासून वृंदावनाला येईपर्यंत मार्गावर ज्या काही इच्छा मनात जतन केल्या होत्या त्या कशा प्रकारे परिपूर्ण झाल्या होत्या त्याचे मनन करू लागला. भगवान श्रीकृष्ण सौभाग्य देवता लक्ष्मीचे पती आहेत आणि आपल्या भक्तावर प्रसन्न झाल्यावर ते भक्त इच्छिल ते पुरवितात. तथापि एक शुद्ध भक्त वैयक्तिक लाभासाठी कशाची मागणी करीत नाही. श्रीकृष्ण आणि बलराम भोजन उरकून अक्रूराला भेटण्यासाठी आणि त्याच बरोबर कंसाच्या आपल्या मित्र बांधवांसोबतच्या वागणुकीबद्दल विचारणा करण्यासाठी अक्रूराकडे गेले. अक्रूराजवळ बसवून त्यांनी त्यांच्या मित्र बांधवांचे क्षेमकुशल विचारले. श्रीकृष्ण म्हणाले, काका, तुमची येथील उपस्थिती अतिशय स्वागतार्ह आहे. आपले मित्र बांधव तसेच नातेवाईक सर्व खुशाल आहेत का? त्यांना काही दुःख वगैरे तर नाही ना? बरे, आता कंसाची भावी योजना काय आहे? श्रीकृष्णांनी पुढे सांगितले की आपला मामा कंस हा राज्याचा प्रमुख असल्याने आपणाला अतिशय दुःख आहे. तसेच तो संपूर्ण शासन पद्धतीला सर्वात मोठा मूर्तिमंत दोष आहे आणि त्याच्या शासन काळात नागरिकांच्या कोणत्याही कल्याणाची अपेक्षा केली जाऊ शकत नाही. त्यानंतर श्रीकृष्ण म्हणाले, माझ्या पित्याला केवळ मी त्यांचा पुत्र असल्यामुळे अतिशय क्लेश भोगावे लागले आहेत आणि याच कारणामुळे त्यांना इतरही अनेक पुत्रांना मुकावे लागले आहे. तुम्ही माझे हितचिंतक नातेवाईक म्हणून इकडे आला आहात, त्यामुळे मी स्वतःला अतिशय भाग्यवान समजतो. प्रिय अक्रूर काका, तुमच्या वृंदावनातील आगमनाचा विशेष हेतू काय आहे हे कृपया मला सांगा. अशा चौकशीनंतर यदुकुलोत्पन्न अक्रूराने नुकताच कंसाने जो वसुदेवाला ठार करण्याचा प्रयत्न केला होता त्या प्रसंगासह मथुरेतील वर्तमान घटनांचे वर्णन करून सांगितले. नारद मुनींनी कंसाला श्रीकृष्णांविषयीचे गुपित उघड करून सांगितले होते. श्रीकृष्ण हे वसुदेवांचे पुत्र असून त्यांनी त्याला आनंद महाराजांच्या घरी लपवून ठेवले होते. हे गुपित कंसाला समजल्यानंतर ज्या काही घटना मथुरेत घडल्या होत्या त्या सर्व घटना अक्रूराने श्रीकृष्णांना कथन केल्या. त्याने कंसाच्या भावी योजनेविषयीही त्यांना सूचना दिली. तसेच नारद मुनी कंसाला कसे भेटले आणि श्रीकृष्णांना जन्म झाल्याबरोबर मथुरेहून गोकुळाला कसे नेण्यात आले, कंसाने पाठवलेले सगळे असुर श्रीकृष्णांनीच कसे ठार मारले, हे सर्व नारदांनी कंसाला कसे सांगितले आणि आपण देखील कंसाकडून कसे नियुक्त झालो आहोत, असे सर्व काही अक्रूराने श्रीकृष्णांना सांगितले. अक्रूराने वृंदावनात येऊन त्यांना मथुरेला घेऊन जाण्याचा आपला हेतूही स्पष्ट करून सांगितला. कंसाच्या अशा सर्व सुव्यवस्थित योजनांविषयी
श्रवण केल्यावर शत्रूचे दमन करण्यात कुशल असलेले श्रीकृष्ण आणि बलराम मंदस्मित करू लागले. श्रीकृष्ण आणि बलराम यांनी नंद महाराजांना कळवले की कंसाने सगळ्या गोपांना आणि बालकांना धनुर्यज्ञ नावाच्या उत्सवात सहभागी होण्यासाठी मथुरेला येण्याचे आमंत्रण दिले आहे. त्या सर्वांनी उत्सवात भाग घ्यावा अशी कंसाची मोठी इच्छा आहे. श्रीकृष्णांकडून अशी बातमी कळल्याबरोबर नंद महाराजांनी सगळ्या गोपांना बोलावून घेतले आणि राजाला त्या समारंभात उपहार देण्यासाठी दूध व दुधाचे अनेकविध पदार्थ जमवायला सांगितले. नंद महाराजांनी वृंदावनातील कोतवालाला देखील दवंडी पिटवून सगळ्या वृंदावनवासी जनांना कंसाच्या मोठ्या धनुर्यज्ञोत्सवाची माहिती देण्याविषयी व त्यांना उत्सवात सहभागी होण्याविषयी आपली विनंती कळविण्याविषयी आज्ञा दिली. नंद महाराजांनी सगळ्या गोपांना दुसऱ्या दिवशी अगदी सकाळीच निघण्याची तयारी करण्याची आज्ञा दिली आणि सगळ्यांनी मथुरेला जाण्यासाठी बैलगाड्यांची व गायींना बरोबर घेण्याची व्यवस्था केली. अक्रूर हा श्रीकृष्ण व बलराम यांना मथुरेला घेऊन जाण्याकरिता वृंदावनात आला असल्याचे समजल्याबरोबर गोपी चिंतातूर झाल्या. दुःखावेगाने त्यांचे चेहरे काळे पडले, त्यांचे श्वास अडखळू लागले, हृदये धडपडू लागली. त्यांचे केशपास व वस्त्रे शिथिल झाल्याचा त्यांना अनुभव होऊ लागला. काही गोपी घरकामात संलग्न होत्या. त्या श्रीकृष्ण बलराम मथुरेला जाणार असल्याचे समजताच मृतवत झाल्या आणि मृत्यूचे आमंत्रण येताच मनुष्य जसा जग सोडतो त्याप्रमाणे सर्व काही विसरून गेल्या. काही गोपी श्रीकृष्णांच्या विरहाच्या आशंकेने तात्काळ मूर्छित झाल्या. श्रीकृष्णांचे मनोहर हास्य, त्यांनी त्यांच्याबरोबर केलेली बोलणी अशा सर्वांचे स्मरण होऊन त्या दुःखाने व्याकुळ झाल्या. श्रीकृष्ण वृंदावनाच्या परिसरातून कसे संचार करीत आपल्या मधुर विनोदी शब्दांनी त्यांची हृदये कशी आकर्षित करून घेत अशा श्रीकृष्णांच्या गुणांचे त्यांना स्मरण होऊ लागले. श्रीकृष्णांचाच विचार करीत विरहाच्या आशंकेने दुःखार्थ झालेल्या गोपी जड अंतकरणाने एकत्र गोळा झाल्या. त्या पूर्णपणे श्रीकृष्णांच्याच विचारात गढून गेल्या होत्या. त्यांच्या नेत्रातून अश्रुधारा वाहत होत्या. अशा स्थितीत त्या बोलू लागल्या, हे नियते, तू अतिशय क्रूर आहेस. असे दिसते की तुला दुसऱ्यांवर दया दाखविण्याची कल्पनाच नाही. तुझ्या व्यवस्थेने सुहृद एकत्र येतात, परंतु त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय तू त्यांना वेगळे करतेस. हा अगदी लहान मुलांचा खेळच आहे, त्याला काही अर्थ नाही. तू आम्हाला सुंदर कृष्णाची भेट घालून दिलीस, हे फार वाईट केलेस. त्यांच्या विशाल ललाटाची शोभा वृद्धिंगत करणारी गर्दनिळ्या वर्णाची अलकावली आकर्षक नासिका सॉरी भौतिक जगाचे दुःख नष्ट करण्याकरिता असलेले त्यांचे सततचे मधुर स्मितहास्य, आहाहा. अखेर आमच्यापासून त्यांना दूर करण्याची व्यवस्थाही तूच केलीस. एक मिनिट. हे नियते, तू अतिशय क्रूर आहेस. तथापि महदाश्चर्य असे की तू आता अक्रूर म्हणून प्रगट झाली आहेस. प्रथमतः तू आम्हाला श्रीकृष्णांच्या सुंदर वदनाचे दर्शन करण्याकरिता आनयन दिलेस. ते तुझे कार्य आम्हाला फार आवडले. परंतु आता एखाद्या मूर्ख प्राण्याप्रमाणे तू आम्हाला श्रीकृष्णांच्या दर्शनापासून कायमचे वंचित करून आमचे ते नयन काढून घेत आहेस. नंदन देखील फार क्रूर आहेत. त्यांना सदैव नवे नवे मित्र पाहिजेत. त्यांना कोणाबरोबरही फार काळ मैत्री करणे आवडत नाही. आम्ही वृंदावनाच्या गोपी. आम्ही घरे सोडली, बंधू बांधव सोडले आणि त्यांच्या दासी झालो. परंतु ते आमचा त्याग करून दूर निघून चालले आहेत. आम्ही पूर्णतया त्यांच्या शरणागत आलो असलो तरी ते आमच्याकडे आपला कटाक्षही टाकीत नाहीत. आता मथुरेच्या सगळ्या तरुण मुलींना संधी मिळेल. त्या कृष्णांच्या आगमनाची अपेक्षा धरून आहेत. त्या आता त्यांच्या मधुर स्मित मुखाचा आनंद उपभोगतील आणि त्याचे मधुपान करतील. आम्हाला माहित आहे की कृष्ण अतिशय दृढ आणि निश्चयी आहेत. परंतु असे असले तरी आम्हाला भय वाटते की मथुरेतील तरुण मुलींचे चेहरे पाहिल्याबरोबर न जाणो ते स्वतःलाही विसरतील. ते कदाचित त्यांच्या नियंत्रणात येतील आणि आम्हाला पार विसरून जातील. याचेच आम्हाला भय वाटते, कारण आम्ही केवळ साध्या ग्रामीण मुली आहोत. ते आमच्यावर अधिक दयाळू असणार नाहीत.
आम्हाला म्हणूनच श्रीकृष्ण परत वृंदावनात येतील अशी आशा नाही. ते मथुरेच्या मुलींची संगती सोडणार नाहीत. गोपी गोपी मथुरेतील महोत्सवाची कल्पना करू लागल्या. श्रीकृष्ण मथुरेच्या रस्त्यावर निघाले असतील आणि मथुरेच्या स्त्रिया तसेच तरुण मुली आपापल्या प्रासादाच्या सज्जातून त्यांचे अवलोकन करतील. मथुरेत दशार्ह, भोज, अंधक, सात्वत अशा घराण्यातील लोक निवास करीत होते आणि ही विविध घराणी श्रीकृष्णांनी जन्म घातलेल्या यदुवंशाच्याच वेगवेगळ्या शाखा होत्या. ते सर्वजण श्रीकृष्णांच्या आगमनाची वाट पाहत होते. लक्ष्मी देवीचे आश्रयस्थान असे दिव्य आनंदाचे व दिव्य गुणांचे भांडार श्रीकृष्ण मथुरेत येणार होते हे त्यांना अगोदरच खात्रीपूर्वक समजलेले होते. गोपी नंतर अक्रूराच्या कार्याची भर्त्सना करू लागल्या आणि त्या म्हणाल्या, असे क्रूर कर्म करणाऱ्याला अक्रूर म्हणू नये. त्याच्या क्रूरतेला सीमा नाही. अहो, दुःखी व्रजवासी जनांना न कळविताच, त्यांचे सांत्वन न करताच तो आमच्या प्राणांहून प्रिय श्यामसुंदरांना, आमच्या नयनसुखांना आमच्यातून घेऊन चालला आहे हो. त्याने आमच्यावर इतके निर्दय व्हायला नको होते. त्याने आमच्यावर दया दाखवायला हवी होती. सर्वात मोठी आश्चर्याची गोष्ट म्हणजे नंदनंदन कृष्ण कोणताही विचार न करता स्वतः होऊन अगोदरच रथावर जाऊन बसले आहेत. यावरून ते फारसे बुद्धिमान नाहीत असेच दिसते. आणि जरी ते बुद्धिमान असले तरी ते फारसे दयाळू नाहीत हे खरे. कृष्णच काय, पण सगळे गोप देखील इतके कठोर हृदयाचे बनले आहेत की ते अगोदरच मथुरेच्या प्रवासाकरता बैल जोडू लागले आहेत. गायी तयार आहेत. वृंदावनातील वयस्कर मंडळी देखील निर्दयच आहेत. ते आमच्या दुरावस्थेचा विचार करून श्रीकृष्णांना मथुरेला जाण्यापासून थांबवित नाहीत. देवी देवता देखील आमच्याकरिता अतिशय निर्दय बनल्या आहेत. त्या देखील श्रीकृष्णांच्या मथुरेच्या प्रवासात अडथळा आणीत नाहीत. श्रीकृष्णांना मथुरेला जाणे शक्य होऊ नये यासाठी गोपींनी देवी देवतांची प्रार्थना केली. त्या म्हणाल्या, हे देवी देवतांनो, तुम्ही कृपया वादळे, पाऊस इत्यादींसारखे प्राकृतिक उपद्रव निर्माण करावेत, म्हणजे श्यामसुंदर मथुरेला जाऊ शकणार नाहीत. त्यानंतर विचार करू लागल्या, आमचे आई वडील आणि पालक यांची देखील पर्वा न करता आम्ही व्यक्तिशः जाऊन त्यांना मथुरेला जाण्यापासून थांबविणार आहोत. त्यांना जाऊन थांबविण्याशिवाय आम्हाला गत्यंतर नाही. श्रीकृष्ण आमच्या नजरेतून काढून घेण्यासाठी सगळेच प्रयत्नशील आहेत. श्रीकृष्णांना आमच्या नजरेतून काढून घेण्यासाठी सगळेच प्रयत्नशील आहेत. सगळेच आमच्या विरोधात गेले आहेत. त्यांच्याशिवाय आम्हाला क्षणभरही जिवंत राहणे शक्य नाही. आता गोपींनी श्रीकृष्णांचा रथ ज्या मार्गाने मथुरेला जाणार होता तो रस्ता अडवून धरण्याचा विचार केला. त्या आपापसात बोलत होत्या. आपण कृष्णांसोबत रासनृत्य करण्यात एक दीर्घ रजनी घालवली आणि ती आपल्याला केवळ एका क्षणासारखी प्रत्यय असाल. आपण त्यांचे मधुर स्मित अवलोकन केले, त्यांचे आलिंगन केले, त्यांच्याशी संभाषण केले. आता जर ते आमच्यापासून दूर जातील तर आम्हाला क्षणभरही जिवंत राहणे शक्य होईल. दिवस पावळल्यावर संध्याकाळी कृष्ण आपले थोरले बंधू बलराम यांच्या समवेत मित्रांबरोबर घरी येत असत. त्यांचे मुखकमळ गायींच्या खुरांनी उठलेल्या धुळीने माखलेले असे. ते स्मित करीत करीत आणि आपली बासरी वाजवीत अतिशय दयाळूपणे आमच्यावर दृष्टी टाकीत. आम्हाला त्यांना कसे विसरता येईल? आम्हाला आमचा जीव इतका प्राणाला कृष्णाला जीव की प्राणाला कृष्णाला कसे विसरता येईल? त्यांनी आमची हृदये रात्रंदिवस अनेकानेक प्रकारे अगोदरच हिरावून घेतली आहेत आणि जर ते दूर जातील तर आमची जिवंत राहण्याची शक्यताच नाही. अशा रीतीने गोपी श्रीकृष्णांच्या वृंदावन सोडून जाण्याच्या विचाराने अत्याधिक कष्टी झाल्या. त्यांना आपल्या मनावर नियंत्रण घालता आले नाही आणि अतिशय विमनस्क स्थितीत त्या प्रिय दामोदर, प्रिय माधव असे पुकारीत मोठ्याने रडू लागल्या. श्रीकृष्ण मथुरेला निघण्यापूर्वी गोपी रात्रभर रडल्या. प्रभात झाली. सूर्योदयाबरोबर अक्रूराने आपले स्नान उरकले आणि रथ जोडला. गोपींनी दही, दूध, तूप आणि इतर दुधाच्या पदार्थांचे मोठमोठे माठ भरून गाड्यांवर चढविले. श्रीकृष्ण आणि श्री बलराम रथावर आरूढ झाले.
अक्रूर रथावर चढला आणि त्याने मथुरेच्या मार्गाने रथ हाकलला. नंद महाराज आणि इतर गोप देखील बैलगाड्यातून श्रीकृष्ण बलरामांच्या रथामागून मथुरेला निघाले. गोपी श्रीकृष्णांच्या रथाच्या मार्गावर जाऊन उभ्या राहिल्या. श्रीकृष्णांनी त्यांना रथ अडवू नये म्हणून सांगितले होते, परंतु त्या श्रीकृष्णांच्या रथाभोवती गोळा झाल्या आणि अतिशय करुण नयनांनी त्यांच्याकडे पाहू लागल्या. गोपींची ती करुणावस्था पाहून श्रीकृष्ण देखील अतिशय कष्टी झाले, परंतु मथुरेला जाणे त्यांचे कर्तव्य होते. नारद मुनींनी तसे पूर्वीच वर्तवून ठेवले होते आणि म्हणून ते गोपींची सांत्वना करण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांनी गोपींना सांगितले की त्यांनी मुळीच दुःख करू नये. ते आपले कार्य पार पाडून लवकरच परत येणार होते. श्रीकृष्णांनी आपल्या मधुर शब्दांनी त्यांचे मन वळविण्याचा प्रयत्न केला. तथापि त्यांचे समाधान झाले नाही आणि त्या तेथेच उभ्या राहिल्या. अक्रूराने रथ पश्चिमेकडे काढला आणि रथ जसा जसा पुढे पुढे गेला तशी तशी गोपींची मने रथामागोमाग दूर दूर गेली. रथावरील ध्वज दिसेपर्यंत त्या त्या त्याच दिशेने पाहत उभ्या होत्या. अखेर ध्वज दिसेनासा झाला आणि अतिशय दूरवर गेलेल्या रथाची केवळ आकाशात उडलेली धूळच दिसू लागली. रथ पूर्णपणे दिसेनासा होईपर्यंत गोपी जडवत होऊन चित्राप्रमाणे तेथेच उभ्या होत्या. सर्व गोपींचा विचार झाला की श्रीकृष्ण परत येणार नव्हते आणि अतिशय निराश अंतःकरणाने त्या आपल्या घरी परतल्या. श्रीकृष्णाच्या अनुपस्थितीने अत्यधिक अस्वस्थ झालेल्या त्या रात्रंदिवस केवळ श्रीकृष्णांच्या लीलांचेच चिंतन करून आपले काहीसे सांत्वन करू लागल्या. भगवान श्रीकृष्णांनी अक्रूर आणि बलराम यांच्याबरोबर रथातून मोठ्या वेगाने यमुनेच्या तीराकडे प्रवास केला. यमुनेत स्नान करून कोणीही आपल्या पापकर्मांचे दुष्परिणाम नष्ट करू शकतो. यमुनेच्या तीरावर एका छायादार विशाल वृक्षाखाली अक्रूराने रथ थांबविला. तदनंतर श्रीकृष्ण बलरामांनी यमुनेच्या स्वच्छ जळाने मुख प्रक्षालन करून स्नान केले. यमुनेचे स्फटिकाप्रमाणे स्वच्छ पाणी प्याल्यानंतर ते दोघे बंधू परत रथावर येऊन बसले. नंतर अक्रूराने यमुना स्नानासाठी त्यांची अनुज्ञा घेतली. वैदिक विधीप्रमाणे मनुष्य नदीत स्नान केल्यानंतर कटीपर्यंतच्या पाण्यात उभे राहून गायत्री मंत्राचा जप करावयाचा असतो. अक्रूराने स्नान केले आणि तो यमुनेत उभा राहिला आणि त्यावेळी अचानक त्याला यमुना जळात श्रीकृष्ण बलरामांचे दर्शन झाले. त्यांना तेथे जळात पाहून अक्रूराला मोठा अचंबा वाटला, कारण श्रीकृष्ण बलराम रथावर बसलेले होते याची त्याला खात्री होती. अक्रूराला अतिशय संभ्रम निर्माण झाला आणि जळातून बाहेर येऊन तो त्वरित ती मुले कोठे आहेत हे पाहण्यासाठी रथाकडे गेला. अक्रूराने रथाकडे जाऊन पाहिले तेव्हा श्रीकृष्ण बलराम पूर्वीप्रमाणेच रथावर विराजमान झालेले होते आणि ते पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. त्यांना रथावर पाहून आपण जे त्यांचे यमुना जळात दर्शन केले होते तो भ्रम होता की सत्य हे अक्रूराला समजेना. अक्रूर पुन्हा कातरी करण्यासाठी यमुनेकडे गेला आणि काय आश्चर्य, यावेळी त्याला तेथे केवळ श्रीकृष्ण बलराम हेच नव्हे तर असंख्य देवी देवता, सिद्ध, चारण, गंधर्व यांचे दर्शन झाले. ते सर्वजण श्रीकृष्णांच्या चरणी प्रणाम करीत होते. त्याला तेथे हजारो फणा असलेले अनंत शेष देखील दिसले. भगवान शेषाने नीलवर्णाची वस्त्रे परिधान केली होती. त्यांचे कंठ श्वेतवर्णाचे होते. त्यांच्या त्या शुभ्र कंठांमुळे त्यांची एखाद्या बर्फाच्छादित पर्वताप्रमाणे शोभा झाली होती. शेषनागांच्या शरीराच्या शय्येवर चतुर्भुज श्रीकृष्ण अतिशय शांतपणे विराजमान होते. त्यांचे नयन कमळ फुलाच्या रक्ती दलाप्रमाणे शोभित होते. अर्थात अक्रूराने पाहिले की श्री बलराम हे शेषनाग झाले होते आणि श्रीकृष्ण महाविष्णू झाले होते. अक्रूराला भगवंतांचे फारच मनमोहन दर्शन झाले. चतुर्भुज भगवान अतिशय मधुर स्मित करीत होते. ते सर्वांनाच अतिशय प्रसन्न करणारे होते आणि सर्वांवर आपल्या कृपा पूर्ण दृष्टी टाकीत होते. त्यांची उन्नत नासिका, विशाल वक्षस्थळ, आकर्षक कर्ण आणि तांबडे ओठ यामुळे ते अतिशय सुंदर वाटत होते. त्यांचे जाणूपर्यंतचे विशाल बाहू फारच सुदृढ असे होते. त्यांचे खाद्य उच्च व छाती विस्तीर्ण अशी होती. त्यांचा कंठ शंखाकृती होता. त्यांची नाभी
अतिशय खोल होती व उदर त्रिरेखांकित होते. त्यांचे नितंब स्त्रियांच्या नितंबाप्रमाणे रुंद व विशाल होते. त्यांच्या मांड्या हत्तीच्या सोंडेप्रमाणे होत्या. त्यांचे जानू व चरणांचे खालचे भाग अतिशय आकर्षक होते. त्यांच्या चरणांचे नखचंद्र दीप्तिमान होते. त्यांची चरणांगुष्ठे कमळ फुलांच्या दलाप्रमाणे सुंदर होती. त्यांचा मुकुट मौल्यवान हिरे माणकांनी जटित होता. त्यांच्या कमरेवर सुरेख मेखला होती. त्यांच्या विस्तीर्ण वक्षस्थळावर यज्ञोपवीत शोभत होते. त्यांच्या हातात कंकणे शोभत होती आणि दंडात बाजूबंद शोभत होते. त्यांच्या चरणात नुपुरे होती. त्यांचे सौंदर्य दीप्तिमान होते. त्यांचे करतल कमळासारखे होते आणि त्यांची शोभा त्यांच्या हातातील शंख, चक्र, गदा, पद्म अशा विष्णू चिन्हांनी अधिकच वृद्धिंगत होत होती. त्यांच्या छातीवर विष्णूंची विशिष्ट चिन्हे होती. त्यांनी कंठात कौस्तुभमणी तसेच वनमाला धारण केलेली होती. त्यांच्या सभोवती सनक, सनंदन, सनातन, सनतकुमार यांच्यासारखे देवी देवता, नवऋषी श्रेष्ठ, अष्टवसू तसेच प्रल्हाद, नारद असे भगवत भक्त जमलेले होते. सगळे जण शुद्ध हृदयाने व मंगल शब्दांनी त्यांची स्तुती करण्यात मग्न होते. अक्रूर दिव्य पूर्ण पुरुषोत्तमांचे असे दर्शन प्राप्त करून तात्काळ आनंदाने व भक्तिभावाने भारावून गेला आणि त्याच्या शरीरावर पुलकादी दिव्य भाव प्रकट झाले. अक्रूर जरी काही क्षण संभ्रमात पडला होता तरी त्यांचा संभ्रम दूर होईपर्यंत तो भगवंतांसमोर नतमस्तक झाला. त्याने हात जोडले आणि गदगद स्वराने भगवंतांची स्तुती करू लागला. अशा रीतीने पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील अक्रूराचा परतीचा प्रवास नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्णा. तर अशा प्रकारे आपण आपल्या 39व्या श्लोकाचं अध्यायाचं वाचन पूर्ण केलेलं आहे. तर सुरुवात करूया 40व्या अध्यायाच्या वाचनाला. अक्रूराच्या प्रार्थना. अक्रूराला भगवंताचे दिव्य दर्शन झाले. त्याने भगवंतांना प्रणाम केला आणि हात जोडून तो गदगद कंठाने त्यांची स्तुती करू लागला. तो म्हणाला, हे भगवंत, आपण अखिल कारणांचे परम कारण आणि अव्यय असे मूळ पुरुष नारायण आहात. तुमच्या नाभीतून उत्पन्न झालेल्या कमळाच्या कर्णिकेवर या विश्वाचे निर्माते ब्रह्मदेव यांचा जन्म झाला. ब्रह्मदेव या विश्वसृजनाचे कारण आहेत आणि म्हणून आपण सर्व कारणांचे कारण आहात. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, अहंकार ही विश्वसृजनाची तत्वे आणि एकूण भौतिक शक्ती, त्याचप्रमाणे प्रकृती, तटस्थ शक्ती, जीव, मन, इंद्रिये, इंद्रिय विषय आणि विश्वाच्या संचलनाचे नियंत्रण करणारे देवता असे सर्वच आपल्या शरीरातून निर्माण झाले आहेत. आपणाला सादर प्रणाम. आपण सर्व गोष्टींचे परमात्मा आहात, परंतु तुमच्या दिव्य रूपाला कोणी जाणत नाही. या भौतिक जगात जन्माला आलेल्या प्रत्येक जण त्रिगुणाती प्रभावित आहे. इतकेच काय, पण ब्रह्मदेवांसारखे देवदेव देखील भौतिक प्रकृतीच्या प्रभावाने आवृत्त होऊन भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांनी युक्त असलेल्या सृजनाच्या पलीकडील आपले दिव्य अस्तित्व योग्य रीतीने जाणत नाहीत. थोर ऋषी आणि योगी आपणच सर्व प्राणीमात्रांचे व सर्व सृष्टीचे व देवी देवतांचे मूळ कारण असे स्वतः भगवंत असल्याचे समजून आपली उपासना करतात. अर्थात आपण अध्यात्म, अधिभूत आणि अधिदैव असे सर्व आहात असे समजून ते तुमची उपासना करतात. ते अनेकानेक देवतांच्या नावाने विविध प्रकारचे यज्ञ करतात. काही दिव्य ज्ञानाची आवड असणारे ब्राह्मण आहेत. ते अतिशय शांत असतात आणि सर्व प्रकारचे भौतिक व्यापार सोडून ते ज्ञानयज्ञ नामक यज्ञात संलग्न होतात. काही भक्त आहेत, त्यांना भागवत असे म्हटले जाते. ते तुमची पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून उपासना करतात. पंचरात्र पद्धतीत योग्य रीतीने दीक्षित होऊन ते आपल्या शरीराला तिलकाने विभूषित आणि आपल्या विष्णू मूर्तीच्या वेगवेगळ्या रूपांच्या उपासनेत संलग्न होतात. इतरही काही वेगळ्या आचारांचे अनुयायी आहेत, त्यांना शैव म्हणतात. ते आपली भगवान शिवांच्या रूपात पूजा करतात.
भगवद्गीतेत असे प्रतिपादन करण्यात आले आहे की देवी देवतांची उपासना देखील अप्रत्यक्षपणे भगवंतांचीच उपासना आहे. तथापि अशी उपासना विधीपूर्वक नाही, कारण भगवान नारायण हेच उपास्य आहेत. ब्रह्मदेव आणि शिव ही भौतिक गुणांची रूपे आहेत आणि ते देखील नारायणांच्या शरीरातूनच प्रकट होतात. विश्वोत्पत्ती पूर्वी वस्तुतः नारायणांशिवाय कोणीही अस्तित्वात नव्हते. देवी देवतांची उपासना नारायणांच्या उपासनेच्या स्तरावरील नाही. अक्रूर म्हणाला, देवी देवतांचे उपासक असलेल्यांची मने जरी एका विशिष्ट देवतेवर केंद्रित असली तरी आपण देवी देवतांसहित सर्वच प्राणीमात्रांचे परमात्मा असल्यामुळे देवी देवतांची उपासना अप्रत्यक्षरित्या आपणालाच प्राप्त होते. वर्षा ऋतूत डोंगर माथ्यावरून खाली वाहणाऱ्या लहान लहान नद्या कधी कधी समुद्राला मिळण्यास असमर्थ ठरतात. काही पोहोचतात तर काही पोहोचत नाहीत. त्याप्रमाणे देवी देवतांचे भक्त कदाचित तुम्हाला प्राप्त होतील अथवा होणार नाही. तसे तेथे शाश्वती नाही. त्यांचे यश त्यांच्या उपासनेच्या बळावर आहे. हरे कृष्णा. तर आपण इथे थांबूया आणि उर्वरित अध्यायाचं वाचन आपण सोमवारी करूया. उद्या आपला वर्ग होणार नाही. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. शिल प्रभुपाद की जय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा माताजी. एक मिनिट माझं करते.